हाय स्टूडेंट्स, आज अपन पेरिमीटर एंड एरिया लेसन घेना आहोत। तो पहूया तथे प्रॉब्लम सेट 50 पाहिजे आहे। आज पहा, द लेंथ ऑफ द साइड ऑफ ईच स्क्वेअर इज गिवन बिलो, फाइंड इट्स एरिया। आपल्याला स्क्वेअरची साइड दिलेली आहे, त्याचा आपल्याला एरिया फाइंड करायचा आहे। त्यात पहा, स्क्वेअरच्या ऑल साइड्स काय असतात, इक्वल्स, अँड दिस इज अ स्क्वेअर अँड स्क्वेअर्स ऑल साइड आर इक्वल्स। द 12 मीटर्स असेल वन साइड, ऑल साइड्स असणार 12 मीटर्स। तो एरिया का फॉर्मुला है साइड इंटू साइड, लेंथ ऑफ साइड इंटू लेंथ ऑफ साइड कि साइड इंटू साइड। तो सॉल्व करूया, एरिया ऑफ स्क्वेअर फॉर्मुला राइट कराएगा। एरिया ऑफ स्क्वेअर अपने साइड दिलेली है, अपने फॉर्म्युला यूज कराएगा है साइड इंटू साइड। आता साइड का है, वन साइड 12 है तो सेकेंड साइड कि ऑल साइड्स का इक्वल, मन 12 इंटू 12 मल्टीप्लाय 144। आणि जेव्हा आपण एरिया फाइंड करतो तेव्हा लिहायचं स्क्वेअर मीटर, एरिया फाइंड करतो म्हणून लिहायचं स्क्वेअर मीटर। सेकंड नंबरचं पाहूया एग्जांपल, साइड दिलेली आहे आपल्याला 6 सेंटीमीटर, 6 सेंटीमीटर। फॉर्म्युला राइट करायचा, एरिया ऑफ स्क्वेअर इज इक्वल टू साइड इंटू साइड, म्हणजे दिलेली साईडची लेंथ आहे तिलाच त्याच साईडनं मल्टिप्लाय करायचं, 6 6 36 स्क्वेअर सेंटीमीटर। थर्ड नंबरचं एक्झाम्पल पाहूया, 25 मीटर्स एरिया ऑफ स्क्वेअर। आपल्याला साईड्सची लेंथ दिलेली आहे, आपल्याला एरिया काढायचा आहे, म्हणजे एरिया ऑफ स्क्वेअर इज इक्वल टू साईड इंटू साईड। साइड दिलेली आहे 25 25 इंटू 25। आता 25 इंटू 25 स्क्वेअर आता तुम्हाला नाही गेलेले अजून, ते स्क्वेअर 25 इंटू 25 625, पण तुम्ही साईडला करते 5 5 जा 25 चे 5 कॅरी 2 5 2 जा 10 प्लस 2 12 0, 5 2 जा 10 कॅरी 1 2 2 जा 4 प्लस 1 5, पहा 625 एरिया ऑफ स्क्वेअर आलेला आहे 625 स्क्वेअर मीटर। फोर नंबरचं एक्झाम्पल, 18 सेंटीमीटर एरिया ऑफ स्क्वेअर, एरिया ऑफ स्क्वेअर इज इक्वल टू साइड इंटू साइड। साइड दिलेली आहे आपल्याला 18 18 इंटू 18, 18चा स्क्वेअर आहे 324, परंतु करूया आपण 18 इंटू 18 8 8 जा 64 कॅरी 6 8 1 जा 8 प्लस 6 14 0 8 1 जा 8 1 1 जा 1 4 2 3 324 स्क्वेअर सेंटीमीटर। सेकंड नंबरचा क्वेश्चन पाहूया, सेकंड नंबरचं एक्झाम्पल पाहूया, इफ द कॉस्ट ऑफ 1 स्क्वेअर मीटर ऑफ अ प्लॉट ऑफ लँड इज 900 रुपीज, फाइंड द टोटल कॉस्ट ऑफ अ प्लॉट ऑफ लँड दॅट इज 25 मीटर लॉंग अँड 20 मीटर ब्रॉड। आपल्याला काय दिलेलं आहे, प्लॉट आहे लँडचा ज्याची 1 स्क्वेअर मीटरची कॉस्ट आहे 900 रुपीज। आपल्याला प्लॉटची लेंथ अँड ब्रेथ दिलेली आहे, आपल्याला फाईंड करायचं आहे कॉस्ट, प्लॉटची कॉस्ट फाइंड करायची आहे। पहा लेंथ किती दिलेली आहे, फाइंड द टोटल कॉस्ट ऑफ प्लॉट ऑफ लँड दॅट इज 25 मीटर लॉन्ग आहे, 25 मीटर लॉन्ग अँड 20 मीटर ब्रॉड। आपल्याला याची टोटल कॉस्ट काढायची आहे, त्यासाठी पहिल्यांदा आपल्याला हा जो दिलेला आहे तो आपला काय असणार आहे, रेक्टँगल असणार आहे, कारण लेंथ अँड ब्रेथ दिलेली आहे किंवा लॉन्ग अँड ब्रॉड दिलेला आहे। ही आहे आपली, हा आहे आपला रेक्टँग्युलर प्लॉट आहे, तर त्याचा पहिल्यांदा आपल्याला एरिया फाइंड करून घ्यावा लागेल, म्हणून आपण लेंथ लिहून घेऊया, लेंथ इज इक्वल टू 25 मीटर अँड ब्रेथ इज इक्वल टू 20 मीटर। फाइंड करायचं आहे एरिया ऑफ रेक्टँग्युलर प्लॉट, मग एरिया ऑफ रेक्टँग्युलर प्लॉट इज इक्वल टू लेंथ इंटू ब्रेथ, एल इंटू बी, लेंथ इंटू ब्रेथ 25 इंटू 20, किती होईल 25 2 जा 50 अँड 0 25 500 स्क्वेअर मीटर।
हा आलेला आहे रेक्टेंगुलर प्लॉटचा एरिया. आपल्याला रेक्टेंगुलर प्लॉटची टोटल कॉस्ट फाइंड करायची आहे. 1 स्क्वेअर मीटरची कॉस्ट किती आहे? 900 रुपीज. मग ह्या 900 रुपीजनं आपण आलेल्या एरियाला मल्टिप्लाय केलं तर आपल्याला काय निघेल? ह्या रेक्टेंगुलर प्लॉटची टोटल कॉस्ट भेटेल. मग लिहूया टोटल कॉस्ट ऑफ प्लॉट इज इक्वल टू आलेला एरिया इंटू असलेली 1 स्क्वेअर मीटरची व्हॅल्यू. 9 5 जा 45. 1 2 3 4 पहा मी कसं मल्टिप्लाय केलं. पहा 9 टेबलमध्ये 5 आहे. 9 5 मल्टिप्लाय केलं. 9 5 जा 45 आणि 5 असलेले 20, 9 असलेले 20. 1 2 3 4 आन्सर आलेला आहे 450,000 रुपीज. ही आलेले आहे टोटल कॉस्ट ऑफ प्लॉट. लिहूया टोटल कॉस्ट ऑफ रेक्टेंगुलर प्लॉट इज रुपीज 450,000. थर्ड नंबरचं एक्झाम्पल पाहूया. द साईड ऑफ अ स्क्वेअर इज 4 सेंटीमीटर. द लेंथ ऑफ अ रेक्टेंगल इज 8 सेंटीमीटर अँड इट्स विड्थ इज 2 सेंटीमीटर. फाइंड द पेरीमीटर अँड एरिया ऑफ बोथ फिगर्स. आपल्याला इथे स्क्वेअरची साईड दिलेली आहे, त्याचा आपल्याला पेरीमीटर अँड एरिया फाइंड करायचा आहे. आणि रेक्टेंगलची लेंथ आणि ब्रेथ दिलेली आहे, त्याचा आपल्याला पेरीमीटर अँड एरिया फाइंड करायचा आहे. पहिल्यांदा आपण स्क्वेअरचं फाइंड करूया. इथं लिहूया साईड ऑफ स्क्वेअर इज इक्वल टू 4 सेंटीमीटर. आता पहिल्यांदा आपण स्क्वेअरचा एरिया फाइंड करूया. एरिया ऑफ स्क्वेअर इज इक्वल टू साईड इंटू साईड. स्क्वेअरच्या ऑल साईड्स इक्वल असतात म्हणून 4 इंटू 4. 4 4 जा 16 स्क्वेअर सेंटीमीटर. हा झाला एरिया. परंतु आपल्याला पेरीमीटर पण फाइंड करायचा आहे स्क्वेअरचा. लिहिते पेरीमीटर ऑफ स्क्वेअर इज इक्वल टू फॉर्म्युला लिहायचा 4 इंटू साईड. 4 इंटू साईड पण आहे 4च. काय होईल? 16 सेंटीमीटर. 4 4 जा 16 सेंटीमीटर. आता हे झालं स्क्वेअरचं. आपल्याला रेक्टँगलची पण लेंथ आणि ब्रेथ दिलेली आहे. आपल्याला रेक्टँगलचा पण एरिया आणि स्क्वेअर फाईंड करायचं आहे. मी इथं लिहिते लेंथ इज इक्वल टू 8 सेंटीमीटर आणि विड्थ म्हणजेच ब्रेथ इज इक्वल टू 2 सेंटीमीटर. आता आपण रेक्टँगलचा लेंथ आणि ब्रेथ आपल्याला दिलेली आहे, आपण एरिया फाईंड करूया. एरिया ऑफ रेक्टँगल इज इक्वल टू लेंथ इंटू ब्रेथ एल इंटू बी. 8 इंटू 2 8 2 जा 16 स्क्वेअर सेंटीमीटर. अँड पेरीमीटर ऑफ रेक्टँगल इज इक्वल टू फॉर्म्युला काय? 2 इंटू लेंथ प्लस 2 इंटू ब्रेथ. द 2 इंटू लेंथ किती आहे? 8 प्लस 2 इंटू ब्रेथ आहे 2. 8 2 जा 16 प्लस 2 2 जा 4 इज इक्वल टू 20 सेंटीमीटर. पेरीमीटरला स्क्वेअर सेंटीमीटर लिहायचं नाही, एरियाला लिहायचं स्क्वेअर सेंटीमीटर. आता आपण 4 नंबरचं एक्झाम्पल पाहूया. पहा 4 नंबरचं एक्झाम्पल. वॉट विल बी द लेबर कॉस्ट ऑफ लेईंग द फ्लोअर ऑफ अन असेंब्ली हॉल दॅट इज 16 मीटर लाँग अँड 12 मीटर वाईड इफ द कॉस्ट ऑफ लेईंग 1 स्क्वेअर मीटर इज 80 रुपीज. पहा मला सांगा, आता हे असेंब्ली हॉल आहे परंतु त्याची लाँग आणि वाईड म्हणजे लेंथ आणि ब्रेथ दिलेली आहे. म्हणजे असेंब्ली हॉलचा शेप कसा असणार आहे? तर रेक्टँग्युलर. म्हणून लेंथ आहे 16 आणि ब्रेथ आहे 12. म्हणजे हॉल असणार आहे रेक्टँग्युलर शेप. त्याचं काय काढावं लागेल आपल्याला? त्याला फरशी बसवायची आहे. लेईंग द फ्लोअर ऑफ असेंब्ली हॉल दॅट इज हे दिलेलं आहे आणि कॉस्ट दिलेली आहे 1 स्क्वेअर मीटर इज 80 रुपीज. आपल्याला लेबरची कॉस्ट काढायची आहे. हॉलला फरशी बसवण्याची कॉस्ट काढायची आहे. तर पाहूया, पहिल्यांदा आपल्याला काय काढून घ्यावं लागेल? एरिया काढून घ्यावा लागेल असेंब्ली हॉलचा. त्यासाठी पहा लेंथ दिलेली आहे 16 मीटर,
एंड ब्रेथ दिलेली आहे 12 मीटर। यावरून ओळखायचं हा रेक्टँग्युलर शेपचा हॉल आहे। मग एरिया ऑफ रेक्टँग्युलर असेंबली हॉल, रेक्टँग्युलर असेंबली हॉल इज इक्वल टू एल इंटू बी, लेंथ इंटू ब्रेथ। एल किती दिलेला आहे, लेंथ किती दिलेली आहे 16, इंटू ब्रेथ 12। करूया आपण मल्टिप्लिकेशन, 16 इंटू 12, 6 2 8, 6 2 12, कॅरी 1, 2 1 2 + 1 3, 0 6 1 6, 1 1 1 प्लस 2 9 1, 192 स्क्वेअर मीटर। टोटल एरिया किती आला आहे हॉलचा, 192 स्क्वेअर मीटर। आता पहा, आपल्याला काढायचे आहे कॉस्ट लेईंग फ्लोअरची, दिलेली आहे 1 स्क्वेअर मीटरला 80 रुपीज आहे। आता आपण फाईंड करूया कॉस्ट ऑफ लेईंग द फ्लोअर इज इक्वल टू, कॉस्ट आहे 80, टोटल एरिया आहे 192 इंटू 80 रुपीज, 1 स्क्वेअर मीटरला आहे 80 रुपीज, एरिया आहे 192, 192 इंटू 80 करूया, 0 0 0 0 8 2 16, कॅरी 1 9 8 72 + 1 73, कॅरी 1 7 8 1 8 प्लस 7 15 15,360 रुपीज, 15,360 रुपीज हे आहे टोटल कॉस्ट ऑफ लेईंग द फ्लोअर। लिहिते मी खाली टोटल कॉस्ट ऑफ लेईंग द फ्लोअर इज 15,360 रुपीज, 15,360 रुपीज। थँक्यू स्टुडंट्स।